18वं साहित्य कलावंत संमेलनामध्ये आज अभिनेते सयाजी शिंदे यांची आज प्रकट मुलाखत झालेली आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, काय सांगाल तुमच्या ट्री स्टोरी फाउंडेशन? आता तुम्ही मुलाखतीत सांगितलं, काय आहे ट्री स्टोरी फाउंडेशन आणि काय काम आहे? ट्री स्टोरी, झाडाची गोष्ट. मला असं वाटतं की प्रत्येक माणसानं जन्मल्यापासून मरेपर्यंत झाडापासून ऑक्सिजन घेतो, झाडापासून जगतो, आणि तो झाडासाठी काहीच करत नाही. आपण झाडं पर्यावरणाचं फार नुकसान करतो म्हणण्यापेक्षा आपण आपल्या डोळ्यादेखत झाडं खूप कापतो, तोडतो आणि कमी झालेत. तर प्रत्येकानं एक झाड लावलं पाहिजे अशी माझी इच्छा. जे समविचार लोक आहेत त्यांच्यासाठी म्हणून मी ट्री स्टोरी फाउंडेशन सुरू करतो आहे. त्याच्यामध्ये जो जो झाड लावेल त्याला त्याच्या झाडाची गोष्ट व्हावी आणि ती ती त्यांनी जपावी. दर 6 महिन्यांनी त्याच्यात झालेले बदल आणि त्या झाडाबद्दल त्याला वाटणारं त्याचं प्रेम काय जे काही असेल ज्याच्या त्याच्या कवतेपर्यंत ज्याच्या त्याच्या इच्छेप्रमाणे असं ती ट्री स्टोरी फाउंडेशन व्हावं आणि चालू ठेव करतो आहे. आणि त्याची गोष्ट त्यांनी सांगावी आणि त्याने असे अनेक झाडं लावावी. त्याने असे अनेक झाडांची गोष्ट, जसं कथा कादंबऱ्या लिहितो कविता लिहितो तसं झाडं लागावीत आणि झाडांच्या गोष्टी तयार व्हाव्यात. आत्ताच तुम्ही तुमच्या मुलाखतीत म्हटलात की शेतकऱ्याकडे लक्ष नाही दिलं की तो देश मागे पडतो, काय सांगाल याविषयी? हां, शेतकऱ्याला शारीरिक मानसिकदृष्ट्या कशा पद्धतीनं दुर्बल होत चाललं आहे त्यात कुठली कसली कारणं असतील, किती असतील, काय मला नक्की सांगता येत नाही. पण ते आपल्या दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि पगडा आपला इंग्रजांचा म्हणा, आपल्या संस्कृतीचा सोडून बाहेरचं ग्लोबलायझेशनचा पगडा एवढा वाढत चालला आहे की त्याच्यामध्ये आपली मूळ संस्कृती, मूळ शेतकरी, मूळ जगणं हे सगळं दुरावत चाललं आहे आणि त्याचं फार तोटे आपल्याला सहन करायला लागणार आहेत येत्या काळात. आपल्या पुण्याच्या संस्कृतीमध्ये बालगंधर्वसारखं एक रंगमंदिर आहे आणि त्या रंगमंदिरामध्ये विविध झाडं जी आहेत ती खूप जुनी आहेत. आता तुम्ही वृक्षांवरती छान कामं करता आणि त्यात बालगंधर्व नवीन नव्याने बांधण्यात येणार आहे, तेव्हा ती झाडं तोडली जाणार आहेत, काय सांगाल याविषयी? असंवेदनशीलता दिसेल, ती अतिशय रानटीपणा दिसेल अशी झाडं तोडणं. आणि अतिशय रानटीपणा चालू आहे की कागदोपत्री झाडं लागत आहेत. सगळे बिल्डर लोक किंवा फार्म हाऊस बांधताना, रस्त्याचा विचार होताना झाडांचा विचार फारच कमी होतो आहे. खरंच तो जास्त विचार व्हायला पाहिजे आणि तो आपण अतिशय असंवेदनशील आणि आपण मनुष्य म्हणून घेण्याचा लायकीचं नाही आहोत अशा पद्धतीचं काम झाड तोडताना होतं आहे. तर ते खरंच त्याच्या बदल्यात तसं होताना दिसत नाही. पण हे आपण दुसऱ्यांना सांगण्यापेक्षा आपण प्रत्यक्ष स्वतःहून सगळ्यांनी करावं असं मी सजेस्ट करेन.